फाटल्या कांय वर्सां सावन मराठी राजभाशेचो प्रश्न तसोच दवरून मराठी मोगींचेर व्हड अन्याय जाला। ताका लागून मराठी राजभाशेचो प्रश्न पयलीं सोडोवचो आनी उपरांत हेर भाशीक प्रश्नांचो विचार करचो अशी मागणी मराठी राजभाशा समितीचे ढवळीकार हांणी केल्या। ही मागणी येता त्या अधिवेशनात मंजूर जाली ना जाल्यार सरकाराचेर जनतेचो गंभीर परिणाम जातलो अशी शिटकावणी तांणी दिल्या। आता महामेळावा जो भरतोय हे सरकारला दाखवून देण्याकरता की आता तुम्ही आश्वासनं पुष्कळ झाली, आता आश्वासनं पुरे, आता कृती करा। आणि या येत्या अधिवेशनामध्ये जे 11 तारखेपासून सुरू होतं, या अधिवेशनामध्ये मराठीचं विधेयक संमत करून घ्या असं आमचं सरकारला ठणकावून सांगणं आहे। जर हे झालं नाही तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, कारण मराठी प्रेमी लोकांनीच हे सरकार निवडून आणलेलं आहे। एवढी मेजॉरिटी कधीच नव्हती। 21 आमदार आज आहेत भारतीय जनता पक्षाकडे, 3 आमदार अपक्ष आहेत आणि अपक्ष आमदारांचा सुद्धा पाठिंबा आहे। त्यामुळे हे विधेयक सहज संमत होईल, संमत व्हायला कोणतीही अडचण नाही। उगाच काहीतरी निमित्त सांगून ते पुढे ढकलू नका आणि हे आता राजभाषा तुम्ही करावी अशी आमची सर्वांची सरकारला विनंती आहे। 10 जानेवारी 2016 पणजेच्या आझाद मैदानाचेर मराठी मोगींचो महामेळावो जातलो अशें तांणी सांगला। सगळ्या मराठी मोगींनी ह्या महामेळाव्यात वांटेकार जावन मराठी भाशेक तेंको दिवचो अशें आवाहन तांणी मुखार केला। समिती हिच्यातर्फे 10 जानेवारीला आझाद मैदानावर एक महामेळावा घेण्यात येणार आहे। आरडीएक्स खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार।